स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण दूध पावडर पासून इन्स्टंट खवा किंवा मावा कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इन्स्टंट खवा किंवा मावा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी दूध पावडर घेतलेली आहे। तुम्ही कोणत्याही ब्रँडची दूध पावडर वापरू शकता। त्याच्यासोबतच अर्धी वाटी फुल फॅट मिल्क घेतलेला आहे। याच्याऐवजी साधं दूध वापरलं तरी चालेल। इन्स्टंट मावा किंवा खवा बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया दूध। गॅस आपल्याला पूर्ण वेळ स्लोच ठेवायचा आहे। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात दूध पावडर आणि आता आपल्याला कंटिन्युअसली हे मिश्रण हलवत राहायचं आहे जोपर्यंत यामधलं दूध पूर्णतः आटून जाईल। साधारणतः 4 मिनिटं झालेली आहे स्लो गॅसवरती। हे दूध मी छान असं आटवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता याचा मस्त असा गोळा रेडी झालेला आहे। तर आता आपला हा खवा रेडी झालेला आहे। या पॉइंटला तुम्ही हवं असल्यास याच्यामध्ये एखाद चमचा साजूक तूप ॲड करू शकता। तर आता आपण गॅस बंद करूयात आणि खवा काढून घेऊयात। आता आपला हा इन्स्टंट खवा रेडी झालेला आहे। तुम्ही बघू शकता याचा उपयोग तुम्ही गोडाचे पदार्थ बनवण्यासाठी किंवा मिठाई बनवण्यासाठी करू शकता। असा हा इन्स्टंट खवा नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।